नाशिक महापालिकेच्या शाळेत दारूचा अड्डा सुरू असल्याचं वृत्त झी मीडियाने प्रसारित केल्यानंतर स्थलांतरितच नाही तर शहरातील सुरू असणाऱ्या शाळांनाही दारुडे आणि मद्यपिनी घेतल्याचं खुद्द नगरसेवक सांगतात. या संदर्भात पोलिसांकडे तक्रारही केली मात्र परिस्थितीत सुधारणा होत नसल्याची खंत झी मीडियाकडे व्यक्त करण्यात आली. झी मीडियानं या स्टिंग ऑपरेशनमधून उघड केला नाशिकमध्ये सुरू असलेला गोरखधंदा. जिथं चांगल्या वर्तणुकीची शिकवण देशाच्या भावी नागरिकांना द्यायची तिथंच मद्यपिंनी अड्डे बनवल्याचं वास्तव आम्ही उजेडात आणलं. या प्रकारामुळं नाशिककरांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली आहे. या प्रकारामुळं मंदिरांची नगरी असलेल्या नाशिकची मान शर्मेनं खाली गेल्याचं खेदानं बोललं जात आहे. मात्र हा प्रकार या एका शाळेपुरता मर्यादित नसल्याचं धक्कादायक वास्तवही समोर आलंय. स्थलांतरितच नव्हे तर सुरू असलेल्या शाळांमध्ये देखील झिंग पार्ट्या सुरू असल्याचं नागरिक सांगतात. जेल रोड परिसरातली विद्यानिकेतन आणि साने गुरुजी या शाळाही टवाळखोरांचे अड्डे बनल्याचं सांगितलं जात आहे. विद्यार्थी आणि शिक्षकांनाच दारूच्या बाटल्या स्वतः उचलून मग विद्यादानाचं पवित्र कार्य इथं करावं लागतं. महानगरपालिकेकडे सुद्धा आम्ही अनेक वेळेस तक्रारी केलेल्या आहेत. या शाळेच्या आजूबाजूच्या या बाजूची भिंत तुटलेली असते. अनेक वेळेस भिंत तुटलेली नगरपालिका बांधती, पूर्ण वेळी भिंत तुटते. आता बांधलेली आहे भिंत, परंतु प्रत्येक वेळेस भिंत तोडली जाते. तरी सुद्धा या ठिकाणी प्रशासन या ठिकाणी अजिबात लक्ष देत नाही. सर्वसामान्य नागरिकांबरोबरच सत्ताधारी नगरसेवकांमध्येही संतापाची भावना आहे. गांधीनगरच्या दोन वेगवेगळ्या इमारतींमध्ये भरणाऱ्या चार शाळांमधील विद्यार्थ्यांना देखील दारुड्यांचा उपद्रव होत असल्याची तक्रार हे नगरसेवक झी मीडियाच्या माध्यमातून करतायत. याबाबत पोलिसांकडे 2-3 वेळा तक्रार केली, तेवढ्यापुरती कारवाई होते. मात्र पुन्हा परिस्थिती जैसे थेच राहत असल्याचा त्यांचा आरोप आहे. निश्चितपणे समाजाने आणि प्रशासनाने त्याबाबत गांभीर्याने दखल घेतलीच पाहिजे. पण तरी देखील माझ्या शाळा, माझ्या भागातील शाळा देखील सुरू असताना रात्रीच्या वेळेस तिथे लोक मद्यसेवन किंवा मद्य पान करताना प्रशासनाने तिथे आजूबाजूच्या परिसरामध्ये प्रबोधन करून विद्यार्थ्यांची संख्या वाढवावी आणि तिथे शाळा सुरू करावी हा माझा मनसेची नगरसेविका म्हणून तिथल्या स्थानिक नगरसेवकांचीही तीच इच्छा आहे की तिथे निवासी शाळा व्हावी. त्या निवासी शाळा होण्यासाठी सुद्धा आमचा प्रयत्न असेल. प्रशासनाचं अक्षम्य दुर्लक्ष हेच आदर्श नागरिक घडवण्याचा वसा घेतलेल्या या विद्यामंदिरांना मद्यपिंचा वेढा पडण्याचं मूळ कारण आहे. महिनोन महिने पालिकेचे अधिकारी शाळांकडे फिरकतच नाहीत आणि पोलीसही या अड्ड्यांकडे कानाडोळा करतात. आता तरी हे अधिकारी जागे होतील आणि शाळांमध्ये सुरू असलेले हे गैरप्रकार थांबतील अशी अपेक्षा करूया. मुकुल कुलकर्णी, झी मीडिया, नाशिक. याच संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी मुकुल कुलकर्णी यांच्याकडून. मुकुल, झी मीडियानं पर्दाफाश केला की गोदाकाठीच्या शाळेत कशा प्रकारे दारूचा अड्डा सुरू होता आणि आता तर नगरसेवकांनी खुद्द समोर येऊन सांगितलेले, अगदी त्यात सत्ताधारी मनसेचे सुद्धा नगरसेवक आहेत, त्यांनीही सांगितलेले आहे की अशा प्रकारचे असे जे प्रकार आहेत ते इतर शाळांमध्ये सुद्धा होत आहेत, झिंग पार्टा होत आहेत. या सगळ्यांवर अजिबात कुणाचा अंकुश नाही आहे, काहीच कारवाई होऊ शकलेली नाही आतापर्यंत. हेमाली, याचं मुख्य कारण आहे सत्ताधाऱ्यांचा हा अधिकाऱ्यांवर कुठल्याही प्रकारचा वचक नाही आहे. शिक्षण मंडळ आपण बघितलं, 1.5 वर्ष झाले निवडणूक होऊन, मात्र अद्याप शिक्षण मंडळ गठीत झालेलं नाही आहे. त्यासाठी लाखो रुपयांचा निधी दिला जातो, मंडळाची कारवाई अद्याप झालेली नाहीये. दुसरी गोष्ट, पोलिसांकडनं जी गस्त घातली जायला पाहिजे ती गस्त घातली जात नाहीये. पोलीस रात्रीच्या वेळेस फिरकत नसल्यामुळे हे सर्व उपद्रव होत असल्याचं दिसून येत आहे. ह्या 1-2 शाळांनी काल आपण ज्यावेळेस बातमी प्रसिद्ध केली त्याच्यानंतर असंख्य फोन आपल्याला आलेले आहेत आणि नाशिकच्या नाशिक रोड, गांधीनगर, त्याचबरोबर सिडको, सातपूर अशा प्रत्येक ठिकाणच्या शाळेमध्ये आपण दिलेल्या या माहितीबद्दल. इतका गंभीर प्रकार असूनही प्रशासन मात्र त्याचं गांभीर्य घेताना दिसत नाहीये. 24 तास एक पाऊल पुढे.